खडेबाजारीतील डी के हेरेकर ज्वेलर्सच्या दुसऱ्या शाखेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त एक वेगळा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. गणेशपूर येथील जीवन आधार वृद्धाश्रमाला भेट देत तेथील ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तूचं वाटप करून त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधण्यात आला. तसेच वृद्धाश्रमाला आर्थिक मदत करत सामाजिक बांधिलकी जपली. या प्रसंगी ज्वेलर्सचे संचालक दिलीप हेरेकर, अतुल हेरेकर, ओमकार हेरेकर, मंदार मुतकेकर, प्रमोद हेरेकर, मंजुनाथ व गुरुदत्त आदी उपस्थित होते. वृद्धाश्रमातील नागरिकांनीही या उपक्रमाचं स्वागत करत समाधान व्यक्त केलं. डी के हेरेकर ज्वेलर्सतर्फे येत्या काळात वृद्धाश्रमाला आणि इतर सामाजिक उपक्रमांना शक्य तेवढी मदत करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. वृद्धाश्रमाचे संचालक श्री करवालो यांनी डी के हेरेकर ज्वेलर्सच्या सामाजिक कार्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले.